आज मी दुसरो माणूस मागवलंय. काय गावलं तुका? मग यो का गावलो सलीक पैसे हवेत ना, मग चल भाजी खूप वा वा मोठी ह्या 10 रुपये एकच जोडी रवली या आप्पा हवी या. आता ती एक रवली ती खपव माका सांगायचा ना. हा शाळेत सलीक जाऊचा ना. सलीक पैसे ए सलीक अरे सलीक पैसे हवेत ना. हा मग चल एकच जोडी रवली चल चल तू झालेत मी सांगतोय. सलीक जाऊक तयार सलीक. नंदनने सलीची जाऊची सोय केलाय. हे मावशाचं फोन हा. हॅलो थांबा हा येता सोडून येते पैसे मोजून येते म्हणजे. पैसे मोजून येतात किती झाले ते. अरे डोरा येतो ते पैसे मोजशील. नमस्कार मंडळी. तर कसे आहात मजेत ना. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 4:30 वाजले आणि काम काय नव्हता जास्त, त्यामुळे म्हटलं आत्ता भाजीचा व्हिडिओ करूच एक घेवड्याची भाजी. तर ती काढूची आणि घेऊन जाऊची आहे. तर म्हटलं आता व्हिडिओ करूया. आणि काही वेळा व्हिडिओ येत नव्हते, बऱ्याच वेळा यावेळी मागच्या पुढचे आम्ही व्हिडिओ टाकत होतो. तर बघा घर रिपेरिंग करूचा आणि एक साईड रिपेरिंग करून झाले आणि एक साईड रिपेरिंग करूची आहे या साईडची. ही बघा कौलं वगैरे उतरून ठेवलेली आहेत साफ वगैरे करून. तर घर रिपेरिंग करूचा काम चालू होता त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. तर मित्रांनो आता बघूया आपण मागच्या वेळी बघितलं असाल मागच्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओ. तर घेवड्याची भाजी ती आता काढूची आहे आणि थोडं काढून झालं पण थोडं रवलो काढूचो. हे बघा तर मित्रांनो बघा वाल, काही जण एका वाल म्हणतात घेवड्याक आणि आम्ही म्हणतो घेवडो. तर हे बघा असे शेंगे धरलेत. आणि मी 2-3 वर्ष दरवर्षी घालतोय आणि एक पत्र्यावर सोडून ठेवतोय. त्यामुळे पत्र्यावर धरता चांगलो, फक्त वांडर मारण्याचा त्रास देतात एका. आणि घेवड्यामुळे वांडराने कौला फोडून टाकल्याने वाट लावल्याने. हे बघ तुझे नंदन मित्र, हे बघ. अरे अरे ठोकीत बाजू करो काय बोते गेले. तू इथं काय घेऊन चाललं. तू घेऊन काय चाललंस तर सांग. तर चला मित्रांनो मगाशी घेवडो काढून झालो आणि आता आम्ही नंदनने मी चालला विकू जोगलवाडीत. पॅकिंग फुल पॅक करून घेऊन चालला होय ना रे. हे सायकलीवर बसान का नंदन इलो भाजी विकू का कसं रे. हे बघ घेवड्याचे शेंगे घेऊन इलो नंदन विकू. चला चल भाजी विकू. सरळ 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 अशी अशी पिशवी. काय रे हो मोबाईल मध्ये व्यस्त. आणि आपला दत्त मंदिर बऱ्याचशा व्हिडिओ बघितला असाल दत्त मंदिर. हे हातात धर, हे हातात धर. हां
अरे अरे माडार चढलं कसं चढता हा ए सूरज ये कोणा क्या कर रहे हैं वो देख रहे हैं ए भाजी हवी ए सूरज भाजी भाजी ओ भाजी हवी आहे काय गेवड्याची भाजी हवी काय भाजी भाजी ये भाजी आवाज आवाज मोठे आहे. तो माडार बिना खाडवाचो चढलो चढा नाही ते का भाजी हवी भाजी हवी का भाजी केवड्याची भाजी हवी एवढ्याची भाजी हवी काय हवी हा 10 रुपये जा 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 तुझा तर एक पिशवी दे जाना चल किती हवी हा दर पैकिंग करके लेके आए पिशवी वाज मस्त गावली या ओ भाजी हवी भाजी हवी घे घेवड्याची 10 रुपये 10 रुपये ए मामा 50 नाही हो सुट्टे नाही हो आत्ता किलो जेविया घे एक जुडी भाजी हवी हवे असले शेंगे ना पुन्हा आणणार होय रविवारी ए भाजी हवी भाजी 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 इकडे घराचं काम चालू आहे बघ चर खतले नाही या मग तुझी हाऊस होती ना कामात मग खय गेली स्लॅबचं बांधून असलं. भाजी घ्या भाजी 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 ए भाजी हवी भाजी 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 हवी भाजी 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 हे सानवीच्या घराकडे जाऊया सानवीच्या खायचं सानवी तुका वाडीतली माका माहिती नाहीत घर तुका माहिती आहेत ना सानवीच्या तकडे मसूर खय मसूर भाजी हवी भाजी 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 खयचं जाऊया अकडनं डोळ्यांकडनं आधी हवी नीलचा घर खरं ते हो भाजी हवी भाजी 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 गो भाजी हवी घेवड्याची भाजी एवढं आज स्वतः नंदन आलाय विकूक काय तो ओ केव्हा घेवड्याची भाजी आणलोय कॅमेरा सकट घेऊन इलोय होय होय 10 रुपये 10 रुपये 5 रुपयान काय येता 10 रुपयान पण काय येत नाही ही बघ पॅकिंग करून आणलंय मग वाटवताना तर सांगतो तो योतो मोबाईल मग दिसतलच तू पापडी घेवडो भाजीवालो मुंबई आज विकत उद्या फुकट मिळणार उद्या फुकट कोईच्या राज्य काय काय गेली ती काय नाही म्हणजे काय फुकट तसेच असतं पिशेत हा नाही दिसत नाही हा. अरे पण भुतूर बियत नाही बिये बिये गावचे असतात की काय सांगताय बिये गावचे असतात गो एकदा मोहऱ्याची भाजी काढून झाली आता पुन्हा पेरलेली आहे लाल भाजी मुळ्याची गो शाळेत नाही गेलास तुम्ही खेचत नाही ती काय माहिती धांदल काय पिशी अंत परत पाठी की धांदल काय तुझी कळे आणूक जात कावले मग चला चल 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 बोमाट बोमाट चल भाजी हवी का भाजी ते बघ ते बघ ते बघ पाठी लागते हा. हे, हे. घेवड्याची भाजी काय रे कोण नाही होत कोणाक तो होतो हिका होतो हिंका हिंका विचार घे घेवडो होतो ना घेवडो 10 रुपये
पॅकिंग बिकिंग करून आणलं होय कोणाक पुरचलो पूर्ण मग दोन घ्यायचोय आणखी धर ह्याच्यापेक्षा ही मोठी आहे. ती कसं हात जरा गोंधळ होता हा, मग गोंधळ चालू दुसरं दाखव. तू सगळे तसेच होत एकाच मापात भरलेले आहेत. तसा मापात पाप नाही आज विकत आणि उद्या फुकट देणार हं? हा उद्या फुकट आज नाही आता सगळं चालू ठेवलं तू सगळा दिसणार ना माका मिळवणं फोन करता कोण माझं मिळवणं हा अजून भाजी कधी घेत होता हा, म्हटलं. हो काय ती कोणा कवी आणखी भाजी भाजी काय रे खेळतास काय दाखवू हे बघ काय आता दोन जुडी हरवलेले आहेत त्याच्यातली एक दे भाजी हवी भाजी भाजी 20 रुपये जुडी भाजी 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 20 रुपये जुडी भाजी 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 20 रुपये जुडी भाजी घ्यावा 20 रुपये चल जमचट करणी दांडुको घेत नाही पाठ धरीत तुझी तुका बॉम्ब टाक दाखवी चल शेवटी भारी पुल्ली आहे दोनच जुडी हरवलेले होत घेवड्याचे मग घेवड्याचे तू खायत ना दी पैसे लगेच देऊ हा 10 रुपये सांगते ते जामसन करणी रामसण कर्णिक फक्त 20 रुपये वय घे घे तुझ्यापुरती फक्त 20 रुपये ना बाकीच्यांका 10 रुपये होय रे हा हो तू पैशावाली 10 रुपये 30 रुपये 30 रुपये किती नाही होत सुट्टेच नाही होत 10 रुपये दी मग दोन एक 10 रुपये सुटे हवे नाहीत नाहीत दे रे आणखी एक घेवडो खाली पडशी दिलं ती का एकच राहूया जामसन कसून जाऊया आता ये रे आता ती एक रवली आहे ती खपव माका सांगायचं ना हा शाळेत सलीक सलीक जाऊचा ना सलीक पैसे हवे ए सलीक अरे सलीक पैसे हवेत ना हा मग चल एकच जुडी रवली आहे चल चल तू झालेत मी सांगतोय आज मी दुसरं माणूस मागवलंय मग यो का सलीक पैसे हवेत ना मग चल भाजी खूप मोठी या 10 रुपये एकच जुडी रवली या आप्पा हवी या 4 नाही होत पॅकिंग मध्ये आहेत. 50 ही बघ डायरेक्ट बाहेरच्या ह्याच्यात ना आपल्या भारत देशात ना मागवलेली आहे किती हो 4-5 काय 4-5 आत नको ना चल रे काहीतरी करूया. पुढे घेऊन जा सलीक बाबा पैसे हवेत होय ना मग जाऊ काय मग जोगलवाड पासून सगळी भाजी तशी खाली 5 रुपये अगदी 5 रुपये कसा हो 5 रुपये उद्या सलीक आमका जाऊचा 500 रुपये भरून हातात काय 500 रुपये भरून सलीक जाऊचा 5 रुपयाक जुडी कशी देऊन परवडतली तू हातात काहीतरी घेतलंस निलस मुद्दम मुद्दाम आता भाजी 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 मी संपली भाजी मग सप्पवलंय पोरगो बघ टोपी बघूया इकडे बघ दिसत नाही तो मग तर अशा प्रकारे आम्ही भाजी खपून झाला आणि आता मग सलीक जाऊ तयार सलीक नंदनने सलीची जाऊची सोय केली आहे हे मावशाचं फोन हा हॅलो थांबा हा येता सोडून येते पैसे मोजून येते म्हणजे पैसे मोजून येतात किती झाले ते अरे डोरा येतो पैसे मोजशील तर अशा प्रकारे आम्ही भाजी कपून झाला आणि माझ्या घराकडे की तुका पोचून येते घराकडनं मोजूया ना आधी पैसे मोजूया मग चल पहिले जा. चल बैल येऊन देत येऊ दे जाते बाजूक रो जाऊ दे नेमका बाजूक रो जातात ते बघ
पैसे मोजूकसाठी खास. चला चल चल रे. ते पासून कोण येतो ए मामा हां चल. हे दे चला. किती रुपये आले? तू मोठी आहे का वाटत तू मोठी झाले 100 रुपये झाले. 100 रुपये काय चल सगळ्यांना पार्टी दिली चल चल बाय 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 मित्रांनो. चला आता हेच थांबता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बाय भाजी भाजी 20 रुपये जुडी भाजी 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 20 रुपये जुडी भाजी भाजी सारख्यात आत्ताच का भाजी घ्यावा भाजी म्हण.